नवी मुंबईतल्या पांडवकोडा भागात असलेल्या धबधबा परिसरातून 5 जण वाहून गेल्याची घटना शनिवारी घडली. यापैकी 1 जण जिवंत आहे की एका तरुणीचा मृतदेह सापडलाय. पांडवकोडा भागात जाण्यास बंदी असूनही नियमांचं उल्लंघन करून पर्यटक त्यांचा जीव धोक्यात घालतात हे या घटनेमुळे उघड झालंय. खारघर आणि बेलापूर दरम्यान ही टेकडी असून पावसाळ्यात या ठिकाणाहून खाली पावसाचं पाणी पडत असल्यानं येथं नैसर्गिक धबधबा तयार झालाय. अतिशय मनमोहक असं निसर्गाचं रूप पाहण्यासाठी पावसाळ्यात पर्यटक या ठिकाणी येतात. मात्र असं असलं तरी हे ठिकाण धोकादायक असल्यानं पर्यटनासाठी आलेल्या अनेक जणांचा प्राण गमवा लागल्याच्या घटना घडतात. मोठ्या प्रमाणात जीवितहानी होत असल्याचं पाहून पावसाळ्यात या ठिकाणी येण्यास पर्यटकांना बंदी घालण्यात येत असते. मात्र काही पर्यटक ही बंदी जुगारून या ठिकाणी फिरायला येतात. अशीच बंदी जुगारून या ठिकाणी फिरायला आलेले 5 जण वाहून गेल्याची घटना शनिवारी घडली. नवी मुंबई आणि मुंबईमधील महाविद्यालयातील तरुण तरुणींचा एक ग्रुप पांडवकोडा परिसरात फिरायला गेला होता. बंदी जुगारून हे सगळेजण तिथे फिरायला गेले त्याचवेळी ही घटना घडली. नेहा जैन या मुलीचा मृतदेह सापडलाय तर इतर मुलींचा शोध सुरू आहे.